ऑपरेशन सिंदूर या भारतीय सैन्य दलानं केलेल्या गौरवपूर्ण कामगिरीच्या सन्मानार्थ आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कणखर नेतृत्वाच्या सन्मानार्थ कणकवलीत भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली। पटकेदेवी मंदिरापासून या रॅलीची सुरुवात झाली। मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास मंत्री सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणेंची यावेळी उपस्थिती होती। आज कणकवली सिंधुदुर्गामध्ये एक भारतीय नागरिक म्हणून आम्ही सगळेजणांनी तिरंगा यात्रेमध्ये आम्ही सगळेजण सामील झालेलो होतो। मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय नागरिक या तिरंगे यात्रामध्ये हातात झेंडे घेऊन आणि आमच्या भारताबद्दल, देशाबद्दल, आमच्या भारतीय सैन्याबद्दल आम्हाला जो एक सार्थ अभिमान एक भारतीय म्हणून आहे ते प्रदर्शन करण्यासाठी, आमच्या सैन्याचं मनोबल वाढवण्यासाठी, त्यांचे आभार मानण्यासाठी हे आज जे एक भारतीय म्हणून आम्हाला एक अभिमान वाटण्याची जी भावना आहे, जी सुरक्षतेची जी भावना आहे, ते केवळ आमच्या भारतीय सैन्य, नौदला आणि एअरफोर्समुळेच आहे। त्यासाठी या तिरंगा यात्रेच्या निमित्ताने जे ऑपरेशन सिंदूर जे आमच्या भारतीय सैन्याने यशस्वी पद्धतीने पार पाडलं, पाकिस्तानला त्याची लायकी दाखवली। 2014च्या अगोदर जेव्हा जेव्हा आमच्याकडे आतंकवादी हल्ले व्हायचे तेव्हा कुठल्याही पद्धतीचं उत्तर देण्याचं धाडस आमचं केंद्र सरकार दाखवायचं नाही। पण नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली असलेलं हे केंद्र सरकार यांनी आतंकवाद्यांना जो काही धडा शिकवला आहे, चोख उत्तर दिलेलं आहे। पाकिस्तानला एक सरळ स्पष्ट संदेश दिलेला आहे की तुम्ही अगर आतंकवाद्यांना अगर खतपाणी टाकत असाल तर आम्ही भारत म्हणून तुम्हाला चोख उत्तर देऊ, असा सरळ स्पष्ट संदेश आमच्या भारताने आज नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली दिलेला आहे। आणि आज तिरंगा यात्रेच्या निमित्ताने एक भारतीय म्हणून आम्ही सगळ्या जणांनी एकत्र येऊन आज एक तिरंगाच्या खालती येऊन आम्ही एक स्पष्ट संदेश दिलेला आहे आणि आमच्या सैन्याचे आभार मानले। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।